शिकवतो त्या पद्धतीने तुम्हाला चालायचं आहे. पहिली इन्स्ट्रक्शन. दुसरी इन्स्ट्रक्शन, याची घरी 20 मिनटं सकाळी आणि संध्याकाळी अशा प्रकारे विथ अटेन्शन चालण्याची प्रॅक्टिस करायची. 20 मिनटं अशा प्रकारे चालण्याची, अटेन्शन देऊन चालण्याची प्रॅक्टिस करायची. तुम्ही चालता रेग्युलर, पण चालत असताना अटेन्शनमध्ये आपण चालत नाही की टाच पंजा नकळत बॉडी पडत असते. पेशंटला हे तुम्हाला समजून सांगायचं आहे, या पद्धतीने तुम्हाला चालायचं आहे. दुसरी सूचना ही द्यायची. तिसरी सूचना, चालत असताना तुम्हाला सगळ्यात पहिली टाच उचलायची. हा उजवा पाय मागे, डावा पाय कुठलाही जो वापरणार असेल तर डावा पाय, पहिली टाच उचलायची, मधला भाग उचलायचा, टाच टेकवायची, मधला भाग टेकवायचा, पंजा. हे 2 वेळा तुम्ही समजून सांगितलं इथलं की त्यानंतर लगेच तुम्हाला तिथंच सांगायचं आहे. 2 पावलं पुढे आलं की तुमची कंबर ही या पद्धतीने पुढे मागे हलली पाहिजे, शोल्डर पुढे मागे हलले पाहिजे. फ्री विथ अटेन्शन चालायचं. समोर बघून चालायचं, खाली अजिबात बघायचं नाही. पेशंट आहे ते अर्धवट खाली बघतात. फ्री तुम्हाला जाणवलं पाहिजे चालत असताना. एक पाय ज्यांचे बाहेर पडतात, त्या पेशंटचे पाय बाहेर पडू द्या. लगेच सांगू नका की पाय सरळ. एक लक्षात घ्या, पाय बाहेर जो पडतो त्याचं कारण आहे बेसिकली पेल्विस त्यांचा कुठेतरी हल्लेला असतो. जसं जसं रॉल्फोचं सेशन होतं तसं तसं तो पाय परत पडायला लागतो. तुम्ही जरी किती सांगितलं त्याला तू सरळ टाक, तरी तो पहिल्या 2ला अटेन्शन दिलं. नंतर हे बघा यांनी काय केलं. हॅलो.